आणि बरेच काही मध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत। आज आपण आहे आनंदवन इथे वरोरा। आनंदवन सगळ्या महाराष्ट्राला अगदी परिचयाचं आहे। महाराष्ट्रालाच काय संपूर्ण भारताला आणि जगाला सुद्धा। आपल्याला सगळ्यांना बाबा आमटे माहिती आहे, ज्यांच्या विचाराने सगळे प्रेरित झाले। म्हणजे एक काळ असा होता की कुष्ठरोगाला या समाजामध्ये कुठेही काही मान्यता नव्हती, पण बाबा आमटेंनी त्यांना आपलं केलं आणि आज बघता बघता 75 वर्षानंतर विकास आमटे यांच्या मेहनतीत आज एक आनंदवन मोठं तयार झालेलं आहे। काका नमस्कार, काय नाव तुमचं? गोविंदा काशीनाथ खोडपे। अच्छा, किती वर्ष झाले आनंदवन मध्ये आहात? आता मला 45-46 वर्ष झाली। बापरे। आणि मूळ कुठलं तुमचं? पाटण, आंध्र प्रदेश। अच्छा, कशा संदर्भात तुम्ही इथे आला होतात? म्हणजे हा कुष्ठरोग झाला मला। हां, वयाच्या 13व्या वर्षी कुष्ठरोग झाला। वयाच्या 13व्या वर्षी मी इथे बाबांच्या संस्थेमध्ये माझ्या आई बाबांनी आणून ठेवलं। तेव्हापासून मी इकडेच आहो। अच्छा, आणि मग इथे आल्यानंतर तुम्ही ही सुरुवात कशी केली? जी लाकडाच्या एवढ्या वस्तू आता आम्ही बघितल्या, आमच्या प्रेक्षकांना आम्ही दाखवल्यात, तर हे तुम्ही स्वतः इथे बनवता? हो, स्वतः बनवतो। म्हणजे हे माझ्या मनाने नाही झालं, आमचे डॉक्टर भाऊ आहे विकास भाऊ, त्यांनी मला इथे लावून दिले। चंद्रमणी म्हणून मिस्त्री होते, ते म्हातारे झाले होते, त्यांच्यासोबत काम कर म्हणून भाऊ म्हणाले। त्यांच्यासोबत मी त्यांची सेवा करत हे काम शिकलो। अरे वा, भाऊच्या मनाने झालं सर्व। मग आता तुम्ही स्वतः ह्या सगळ्या लाकडाच्या वस्तू बनवता? म्हणजे आता आम्ही हे जेवढ्या सगळ्या लाकडाच्या वस्तू बघितल्या, आम्ही प्रेक्षकांना दाखवल्यात, त्या सगळ्या तुम्ही बनवलेल्या आहेत हाताने? मी आणि एक तो मुलगा आहे आणि माझी मिसेस, मी। अच्छा, तुमची मिसेस आणि मग तुमचा सगळा परिवार, तुम्ही आनंदवन मध्येच राहता? व्हेरी गुड। आणि ही जी लाकडं वगैरे येतात सगळी जी आपण आता बघतोय, ही तुम्ही याच जंगलातनं आणता की अजून दुसरीकडनं? आपल्या परिसरातूनच। आपल्या परिसरातनच? संस्थेमधूनच। बापरे। आणि मग आता घरी कोण कोण असतं तुमच्या? माझ्या घरी भाऊ आहेत, मी एक मोठी बहीण आहे, सगळं परिवार आहे आमचं पूर्ण। सगळ्या आनंदवनलाच आहेत? नाही, माझ्या गावाला राहतो। गावाला राहतात? आनंदवनला मी एकटाच। अच्छा, मग आता हे जे तुम्हाला सांगत होते आधी की तुम्हाला कुष्ठरोग झालेला आहे, तर आता तो सगळा पूर्णपणे बरा झालेला आहे तुमचा? पूर्णपणे बरा। वा। आणि तुम्ही जगाला एक प्रेरणा देत आहे, पूर्ण महाराष्ट्राला प्रेरणा देत आहे, संपूर्ण भारताला एक प्रेरणा देत आहे। आणि हे अवजार जी आहेत ती वेगवेगळी अवजार जरा दाखवाल, काय काय आहे? हे वेगवेगळे अवजार आहे सर्व। या अवजारांनी तुम्ही हे सगळं करता? सगळं काम हे करते, वेगवेगळे अवजार आहेत। सगळे अवजार वेगवेगळे आहेत। आणि आता हे काय करताय? हे सिलिंग लॅम्प। अच्छा, सिलिंगला लावायचं लॅम्प। ओके। आणि मिसेस कुठे आहेत आता? माझी मिसेस इथेच आहे। अच्छा, काय नाव तुमचं? माझं नाव सुनीता गोविंदा खोडपे। अच्छा, मी तळोदी, बालापूर, चंद्रपूर जिल्हा। अच्छा, तुम्ही पण यांच्यासोबत किती वर्ष झाले आता संसारात? 35 वर्ष झाली? 35 वर्ष झाले। वा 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 वा। आणि तुम्ही पण अगदी मजेत आणि हे अगदी सोयाने इथे आनंदवन मध्ये सगळं काम करता? छान। मी तुम्हाला फक्त यातला थोडासा भाग दाखवलेला आहे, ज्या तुम्ही आज वस्तू इथे सगळ्या बघितल्या आहेत।
पूर्ण लाकडाच्या, या सगळ्या या लोकांनी केलेल्या आहेत. ज्यांना आपण म्हणत होतो की कुष्ठरोग झाला, ज्यांना समाजात कुठेही काही जागा नव्हती, पण त्यांनी ते कुष्ठरोग आज बरे केले. मला वाटतं आज 75 वर्षात त्याची संख्या 10 लाखाच्या वर आहे. म्हणजे मी म्हणतो हा चमत्कार आहे. आणि या सगळ्या लोकांनी आज आपल्या परिश्रमातून हा चमत्कार आपल्या समोर आणलेला आहे. मला वाटतं खूप मोठे मोठे कलाकार सुद्धा कदाचित ही कलाकारी बघून म्हणजे त्यांच्या डोळ्याला पण पारणं फुटेल. इतकं सुंदर यांनी इथे कला केली. आणि ही 2च माणसं फक्त त्यांच्या थोडक्या अवजारात, जी अवजारा पण मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्या अवजाराने हे सगळं बनवतात. आणि ही सगळी लाकडं आनंदवनातच स्वतः त्यांच्या रॉ मटेरियल मधून येतात. आनंदवनाची सगळ्यात मोठी विशेषता म्हणजे अशी आहे की इथे कुठली वस्तू, छोट्यातली छोटी वस्तू सुद्धा वाया जात नाही. त्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो. हेच बाबा आमटे आणि विकास आमटे यांचं खरं यश आहे. लाकडाचंच आहे. थोडं शेवटला लोखंड दिलं वजनासाठी. आणि ही जर्मन्या पट्ट्या पकडसाठी आहे. आणि हे वेट लावल्यामुळे हा उभा होऊ शकतो. असं घुमल्यानंतर तो उभा होऊ शकतो वेटमुळे. वा, आणि हे तुम्ही केलंय. वा वा वा. आणखी आपण खूप गोष्टी यांच्या जाणून घेणार आहे, पण आजच्या भागात एवढंच. असेच काही भाग घेऊन येणार आहे पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा भटकंती आणि बरंच काही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.